नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनल वर आपलं स्वागत। मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत की एमएस वर्ड मध्ये श्रीलिपी द्वारे टाइप केलेलं कोणतंही मॅटर युनिकोड मराठी मध्ये कन्वर्ट कसं करायचं। तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ मध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला श्रीलिपी मध्ये टाइप केलेलं कोणतंही मॅटर युनिकोड मराठी मध्ये कन्वर्ट करता येईल। तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी वेळोवेळी घेऊन येत असतो। तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो, यासाठी आपण एक एमएस वर्ड फाईल ओपन करूया आणि या एमएस वर्ड फाईल मध्ये मी ऑलरेडी माझ्याकडे असलेलं जे काही श्रीलिपी मधील टेक्स्ट आहे तर ते मी या ठिकाणी इन्सर्ट केलेलं आहे। आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा आहे की ते अगोदर श्रीलिपी मध्ये काम करत होते, परंतु आता मात्र त्यांना तो जो डेटा आहे तर तो युनिकोड मराठी मध्ये कन्वर्ट करायचा आहे, कारण इतरत्र पाठवत असताना तो डेटा श्रीलिपी मधील पुढच्याकडे जर श्रीलिपी जे फॉन्ट्स नसेल तर तो त्यांना दिसत नाही, म्हणून ते मॅटर युनिकोड मध्ये कन्वर्ट करणे अतिशय गरजेचं आहे। श्रीलिपी मधील जे काही मॅटर टाइप केलेला आहे त्याला युनिकोड मराठी मध्ये कन्वर्ट कसं करायचं। मित्रांनो, यासाठी ISM V6 मध्ये ती फॅसिलिटी दिलेली आहे की आपण श्रीलिपी मधील जे काही मॅटर असेल तर त्याला सहजपणे युनिकोड मराठी मध्ये कन्वर्ट करू शकतो। तर ते नेमकं कसं करायचं तर ते बघूया आपण। तर मित्रांनो, यासाठी जे टेक्स्ट किंवा जी फाईल आपल्याला कन्वर्ट करायची आहे तर त्या फाईलमधील जे काही मॅटर आहे ते कंट्रोल A च्या सहाय्याने सिलेक्ट करून घ्या। सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, रिबनवरील ॲड इनचं जे बटन आहे, बघा या ठिकाणी दिसतंय आपल्याला ॲड इनचं बटन आहे, तर त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला। आणि जर आपल्या एमएस वर्ड मध्ये ॲड इनचं बटन नसेल तर ते नेमकं या ठिकाणी जनरेट कसं करायचं, त्यानंतर ISM ची कन्वर्ट करणारी जी काही ॲड इन्स फाईल आहे तर ती इन्सर्ट कशी करायची, तर या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवर देण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी फाईल पण देण्यात आलेली आहे, त्यामुळे ती फाईल तिथून डाउनलोड करून घ्या आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ते ॲड इन्स त्या ठिकाणी इन्सर्ट करा, म्हणजे अशा प्रकारचं टॅब आपल्याला या ठिकाणी दिसून येईल। तर बघा मित्रांनो, हे जे ॲड इन्स आहे याला क्लिक करायचं आहे, त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा ISM कन्व्हर्टरचा ऑप्शन आलेला असेल आपल्याला या ठिकाणी, बघा या ठिकाणी। आता हे जे ISM आहे याला क्लिक करूया आपण, त्यानंतर या ठिकाणी हे जे कन्व्हर्टचा ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे आपल्याला। त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स आपल्या समोर ओपन झालेला दिसून येईल। आता मित्रांनो, यामध्ये हे जे कस्टमचं जे ऑप्शन आहे तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याला क्लिक करूया आपण। त्याला क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला एक बॉक्स या ठिकाणी आपल्याला दिसून येईल। वरचा जो बॉक्स आहे कन्वर्ट फ्रॉम आणि खालचा जो बॉक्स आहे कन्वर्ट टू, म्हणजे मॅटर जे मॅटर आपलं इतर फॉन्ट्समध्ये आहे तर त्याला कन्वर्ट करण्यासाठी खाली एक कन्वर्ट टूचा ऑप्शन दिलेला आहे। आता मित्रांनो, आपलं जे मॅटर आहे तर ते कोणत्या फॉन्टमध्ये टाईप केलेलं आहे तर या ठिकाणी खूप सारे जे काही फॉन्ट्स आहेत तर ते देण्यात आलेले आहे, तर आपल्याला या ठिकाणी श्रीलिपी देवनागरी यामध्ये ते मॅटर आहे, परंतु या ठिकाणी श्रीलिपीचे 2-3 ऑप्शन देण्यात आलेले आहे, बघा या ठिकाणी श्रीलिपी देवनागरी, श्रीलिपी गुजराती, श्रीलिपी कन्नडा, श्रीलिपी तेलुगू, त्यानंतर श्रीलिपी 6 देवनागरी। तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला जे सिलेक्ट करायचं आहे तर ते ऑप्शन श्रीलिपी 6 देवनागरी या ऑप्शनला आपल्याला सिलेक्ट करायचं या ठिकाणी, तरच ते कन्वर्ट होऊ शकणार आहे। याला सिलेक्ट केल्यानंतर कन्वर्ट टू खालच्या बॉक्समध्ये जायचं आपल्याला आणि या ठिकाणी
हे जे युनिकोडचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करूया आपण या ठिकाणी. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो याच बॉक्स मध्ये राईट साईडला हे जे लँग्वेजचे ऑप्शन आहे ते या ठिकाणी आपल्याला मराठी लँग्वेज आहे तर त्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा या ठिकाणी झूम करून दाखवतो मी आपल्याला. ते केल्यानंतर या ठिकाणी वरच्या साईडला हे जे कन्वर्टचं ऑप्शन आहे तर याला फक्त आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला डू यू वॉन्ट टू सेव्ह द चेंज इन न्यू डॉक्युमेंट, नवीन डॉक्युमेंट मध्ये चेंज करायचं आहे का याच डॉक्युमेंट मध्ये चेंज करायचं आहे तर याच डॉक्युमेंट मध्ये चेंज करायचं आहे. नवं डॉक्युमेंट आपल्याला क्रिएट करायचं नाही म्हणून आपण या ठिकाणी नो म्हणूया. नो म्हटल्यानंतर या ठिकाणी कन्वर्जन सुरू झालेलं आहे आणि काही सेकंदामध्ये हे कन्वर्जन झालेलं आपल्याला दिसून येईल. बघा आणि या ठिकाणी मेसेज आलेला आहे कन्वर्जन डन. आता याला आपण ओके करूया, या बॉक्सला आपण क्लोज करूया. आणि आता या ठिकाणी आपल्याला दिसून येईल मित्रांनो की अगोदर श्रीलिपीमध्ये टाईप केलेलं जे काही मॅटर होतं तर ते युनिकोड मराठीमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आणि सध्याचा हा जो फॉन्ट्स आहे तो फॉन्ट्स मी आपल्याला दाखवतो या ठिकाणी. हा जो फॉन्ट्स आहे तो DVOT सुरेख हा ISM V6 चा मराठी युनिकोड फॉन्ट आहे. तर मित्रांनो याच टाईप केलेल्या मॅटरवर आपल्याला दुसरे युनिकोडचे कोणताही फॉन्ट्स अप्लाय करता येईल. बघा या ठिकाणी जसं या ठिकाणी शरद 75 हा युनिकोड फॉन्ट्स आहे आणि आपल्याला दिसून येईल की युनिकोडचा कोणताही फॉन्ट्स आपण या मॅटरवर आता अप्लाय करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो MS वर्ल्ड मध्ये ISM V6 च्या सहाय्याने किती मोठा डेटा असेल आपल्याकडे श्रीलिपीमध्ये टाईप केलेला तर तो आपल्याला सहजपणे मराठी युनिकोड मध्ये कन्वर्ट करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.